तो वाकडा घुसला. असा घुसून तर आपलं काय घ्यायचं काय मागे तो तिरपा येतोय गाडीच्या समोर. लोकांना कळायला लागलं आहे म्हणून डिपार्टमेंट आता थोडं शिथिल झालं आहे. काय जेवढं तुम्ही दाबाल ना तेवढं लोक उफाळून बाहेर येतात. नाही नाही भेटताय म्हणजे पहिल्या दिवशी काय झालं 8 वाजता ते स्टेटमेंट दिल्यामुळे लोकांना वाटलं आता बंद. त्या दिवशी 8 ते 11 पर्यंत अशी गर्दी होती तसं काय शेवटचा दिवस आहे 21 दिवसात काय घ्यायचं घेऊन टाक. लोकांचा प्रॉब्लेम नाही ते टायमिंग असतो. काय पुढे जागा पुढे असतील आपल्या गंदा बंद दुकानं बंदच असते. बोला काय झालं. फायनली दिंडोरी नाक्यावरती आलो. गरम पण फार होतंय. आता बघूया गीताबाई तयार होती की नाही होत. तिला बांधून मारून आणून घेऊन जावं लागेल. एवढं आम्ही पोलिसांची रिस्क घेऊन आलो आणि बाई तयार नाही झाली म्हणजे वैताग. माझा फोन आहे ना कुठे भेटून